हॅलो गाईज, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, UGC नेट त्याचबरोबर आपला महाराष्ट्र सेट यांच्या दृष्टिकोनातून पेपर फर्स्टसाठी आपण पूर्णपणे टॉपिक वाईज युनिटाईज सिरीज पाहत आहोत. यामधील लॉजिकल रिझनिंग आपण पाहत आहोत आणि त्यामध्ये पार्ट हा 14 नंबरचा आहे. म्हणजेच याआधी मी टोटल 13 पार्ट हे लॉजिकल रिझनिंगचे अपलोड केलेले आहे. त्याचबरोबर गाईज, याआधी मी पूर्णपणे हायर एज्युकेशन, टीचिंग ॲप्टिट्यूड, रिसर्च ॲप्टिट्यूड, ICT, कम्युनिकेशन, त्याचबरोबर पीपल डेव्हलपमेंट, एन्व्हायरमेंट, आणखी असे बरेच आपले टॉपिक आहेत. टोटल 8 टॉपिक पेपर फर्स्टचे मी पूर्णपणे डिस्कशन केलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, तुम्ही ते कव्हर करू शकता. टोटल 8 टॉपिक कव्हर केले, राहिले आहेत 2 पेंडिंग. 2 कोणते? तर एक पहिला DIचा म्हणजे डाटा इंटरप्रिटेशन आणि दुसरा म्हणजे मॅथमॅटिकल रिझनिंग. ते आपले 2 टॉपिक पेंडिंग आहेत, ते आपण काही येत्या काळात कव्हर करणार आहोत. गाईज, हे सर्व टॉपिक तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये चांगला स्कोअर मिळून देतील, म्हणून सर्व व्हिडिओ कव्हर करा. एका टॉपिकवर मी जवळजवळ 12 लेसन अपलोड केलेले आहेत. याचा डेफिनेटली तुम्हाला एक्झाममध्ये फायदा होईलच. आणि गाईज, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नेट आणि सेटच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. त्याचबरोबर आपले VPD एज्युकेशन टेलिग्राम चॅनल आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली, त्यालाही जॉईन करा, जेणेकरून कोणताही अपडेट असेल, कोणतीही PDF असेल ती तुम्हाला तिथे इमिजिएटली भेटत जाईल. तर गाईज, सुरू करूया आजचं लेसन. या लेसनमध्ये आपण व्हेन डायग्राम म्हणजे व्हेन डायग्रामवर आपल्याला माहिती सेट एक्झाम जर असेल तर 2 मार्क आपले कन्फर्म असतात. कारण 2017, 18, 19 आणि 20 या चारही वर्षी, सलग चारही वर्षी व्हेन डायग्रामवर क्वेश्चन आलेला आहे. 2016ला क्वेश्चन आला नव्हता, पण 17, 18, 19, 20 या चारही वर्षी एक क्वेश्चन व्हेन डायग्रामवर आला आहे. म्हणजेच आपले 2 मार्क इथून कन्फर्म होतील. आता यामध्ये मी काय करणार आहे, जे प्रिव्हियस इयरमध्ये क्वेश्चन आले होते व्हेन डायग्रामचे तेच आपण डिस्कशन करणार आहे आणि त्याच थ्रू तुम्हाला कशा प्रकारे आपण व्हेन डायग्रामला सोडू शकतो ते पूर्णपणे डिस्कशन करणार आहे. तर सुरू करूया हा व्हिडिओ. चला तर आपण 2017चा 34 नंबरचा क्वेश्चन आपण पाहत आहोत. सेट हा कोणता आहे? ए सेट 2017चे क्वेश्चन पेपर, क्वेश्चन नंबर 34. आता हा आपण पाहतो, विच ऑफ द फॉलोइंग शो द करेक्ट रिलेशनशिप अमंग प्लेयर, स्टुडंट अँड गर्ल. आता पहिल्यांदा तुम्हाला फक्त हे 3 शब्द आहेत ना, यांचं जर चांगलं मिनिंग कळलं तर व्हेन डायग्राम तुम्ही इझिली काय करू शकता, सोडवू शकता. पहिल्यांचं मिनिंग तुम्हाला कळून घ्यायचं आहे, प्लेयर, नंतर काय स्टुडंट, नंतर गर्ल. आता झालं काय, तर प्लेयर जे आहेत तेच काही स्टुडंट असतील, तेच काही गर्ल असतील, हे आपल्याला फिक्स आहे. म्हणजेच काय, तर हे तिघांचं रिलेशन कसं आहे, मिक्स रिलेशन आहे. म्हणजेच काही स्टुडंट प्लेयर असू शकतात, गर्ल असू शकतात. काही ज्या मुली त्या स्टुडंटही असू शकतात, प्लेयरही असू शकतात, किंवा काही प्लेयर स्टुडंटही असू शकतात, गर्लही असू शकते. म्हणजे काय, यांची मिक्स डायग्राम म्हणून आपल्याला कळालं की याचं रिलेशन कसं ओळखायचं ते तुम्हाला सांगतो. आता यामध्ये काय करायचं, तर कधी पण काय करायचं लक्षात घ्या, पहिला शब्द आहे घ्यायचा प्लेयर आणि त्यांचं रिलेशन बघायचं 2 जणांसोबत. आता जो प्लेयर आहे ना, यांचं कंपॅरिझन करायचं स्टुडंट अँड गर्लचं. आता प्लेयर हा स्टुडंट असू शकतो का, हे पाहिजे पहिलं, तर असू शकतो. तर लेडीज म्हणजे गर्ल असू शकतो का, तर असू शकतो. प्लेयर हा दोन्ही असू शकतो. त्यानंतर आता स्टुडंटचं या दोघांशी रिलेशन पाहिजे, कोणाशी, प्लेयरशी आणि गर्लशी. जर स्टुडंट आहे एक, तो प्लेयर असू शकतो का, येस असू शकतो, आणि गर्लही असू शकतो. म्हणजे स्टुडंटचे दोघांशी रिलेशन होत आहे. त्यानंतर तिसरा शब्द तो म्हणजे गर्ल. आता गर्ल ती प्लेयर असू शकते की एक असू शकते, त्याचबरोबर स्टुडंटही असू शकते. म्हणजेच काय, तर तिघांचंही रिलेशन एकामेकांसोबत सेम होत आहे, सेम. असं नाही होते की प्लेयर मोठा स्टुडंट छोटी, असं काही होत नाही. म्हणजे आपल्याला कळण की याच्यातील काही डायग्राम आपण इलिमिनेट करू शकतो. म्हणजेच 3 नंबरची ही डायग्राम नसेल, कारण इथं एक जर मोठं झालं तर छोटे छोटे होत गेलेत, म्हणून याचं आपल्याला एलिमिनेट करते. नंतर B नंबरची डायग्राम ही पण वेगळी नाही होणार, वेगळीच होईल. कारण का, तर इथं स्टुडंट फॉर एक्झाम्पल इथं गर्ल झाल्या, तर वेगळा नाहीये, यांचं रिलेशन पण याच्यासोबत आहे. तुम्हाला आता सांगितलं मी, तिघांचं रिलेशन तिघांसोबत होत आहे, म्हणजे ही पण कॅन्सल होईल, ही पण कॅन्सल होईल. आणि त्यानंतर जी आपली 4 नंबरची म्हणजे D डायग्राम आहे, ही पण आपली कॅन्सलच होईल, कारण ही आउट ऑफ कंटेक्स्ट दिसते. लगेच कळते असं काही रिलेशन होणार नाही. इथं फक्त थोडाच गॅप घेतला, इथं खूप जास्त घेतलाय, पूर्ण त्याच्यातच घेतलाय, म्हणजे आपल्याला कळतंय की बघल्यास हे होणार नाही. पण जे आपण A डायग्राम पाहिली A नंबरची, तर हे ॲब्सोल्युटली राईट आहे. आणि कशानुसार राईट आहे हे पहा. तर यांनी फॉर एक्झाम्पल हे काय घेतलं, हे घेतले प्लेयर, हे घेतले स्टुडंट, आणि हे घातला गर्ल. तर हे पहा, आता जे प्लेयर आहेत तुम्हाला सांगितलं त्या गर्लही असू शकतात आणि स्टुडंटही असू शकतात, दोन्ही असू शकतात. किंवा जे स्टुडंट हे ते काय प्लेयर पण असू शकते, तिथं मिक्स आहे पहा, म्हणजे इथं दाखवतो मी, इथं प्लेयर पण असू शकतात, त्याचबरोबर स्टुडंट काय असू शकतात, गर्लही असू शकतात. त्यानंतरच्या लेडीज आहेत म्हणजे गर्ल, त्या काय असतात, तर इथं स्टुडंटही असू शकतात आणि प्लेयर असू शकतात. म्हणजे काय, तर सगळे नाही म्हणत मी, काही काही
तर काही प्लेयर स्टुडंट असू शकतात, गर्ल पण असू शकतात आणि काही काही प्लेयर असू शकतात. म्हणजे तिघही कोणी असू शकतं, म्हणून डायग्राम हीच राईट आहे. फक्त तुम्ही आता सोडू शकता कारण तुम्ही PG कंप्लीट झालेले विद्यार्थी. यात काय असं मी सांगावं जास्त असं काही नाहीये. थोडंसं लॉजिक लावायचं की कसं प्रकारेचं मिक्स होईल आणि काय करायचं. ॲब्सोल्युटली आपल्याला राईट आन्सर नाही आलं तर कोणता आन्सर नसल हे पाहायचं. आता आपल्याला कळलं इथं बी आन्सर 100% नाही, त्यानंतर सी आन्सर पण 100% नाही आपल्याला माहिती आहे, आणि डी पण आपल्याला थोडंसं वेगळंच वाटतंय. मग राहतं कोणतं ऑप्शन? ए राहतंय. मग एचं काळजीपूर्वक काय करायचं, अंदाज घ्यायचा कसा आन्सर येऊ शकतो, याची डायग्राम कशी बनल. आणि जर तुम्ही डायग्राम काढली तर आता मी जी काढली तसं एच ऑप्शन राईट येतं. फक्त व्हेन डायग्राम किंवा कोणताही क्वेश्चन तुम्हाला जर आन्सर योग्य प्रकारे माहीत नसेल तर कोणता आन्सर नसल हे पाहिजे. म्हणजे कोणता आन्सर येऊ शकत नाही ते काय करायचं, कॅन्सल करायचं, आणि कॅन्सल करत करत आपल्या योग्य आन्सरवरही पोहोचू शकता. तर असे दोन प्रकारचे हे असतात, पॉईंट ऑफ व्ह्यू असतात. एक तर जे येत नाही ते कॅन्सल करा किंवा जे येते तेच सिलेक्ट करा. अशा प्रकारे तुम्ही MCQ सोडवायचा असतो. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता नेक्स्ट नंबरचा क्वेश्चन आहे, 34 नंबरचाच क्वेश्चन आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं की 2017ला क्वेश्चन नंबर किती होता, 34च होता व्हेन डायग्रामचा, आणि 2018ला पण क्वेश्चन नंबर 34च होता व्हेन डायग्रामचा. दोघांचाही सेट एच आहे, लक्षात ठेवा. म्हणजे क्वेश्चनचा नंबर तोच होता 2017ला पण 18ला पण. आता क्वेश्चन काय म्हणतोय, विच ऑफ द फॉलोइंग शो करेक्ट रिलेशनशिप अमॉंग प्लेयर, कबड्डी प्लेयर आणि फुटबॉल प्लेयर. आता याचं बरोबर होईल पहा. इथं प्लेयर ही काय टर्म मोठी आहे, कारण प्लेयर मध्येच येतं कबड्डी आणि फुटबॉल, हे दोघंही काय असतात, प्लेयर असतात. म्हणजे आपल्याला कळलं की ही मोठी टर्म असन आणि याच्या आत काय असतील, हे कबड्डी आणि फुटबॉल, म्हणजे हे टोटल प्लेयर आहेत फॉर एक्झाम्पल. आणि त्याच्या आत काय ते दुसरे प्लेयर आहेत, म्हणजे कबड्डीचे आहेत फॉर एक्झाम्पल आणि फुटबॉलचे आहेत, असं आपल्याला कळतंय. म्हणजे आता मागची जर डायग्राम पाहिली पहा, तर यामध्ये कसं दिलं त्यांनी, तिन्ही पण युनिव्हर्सल होते, म्हणजे पर्टिक्युलर नव्हतं काहीच. प्लेयर पण काय होते, युनिव्हर्सल होते, म्हणजे पूर्णपणे प्लेयर. स्टुडंट हा पण युनिव्हर्सल शब्द आहे आणि गर्ल हा पण युनिव्हर्सल शब्द आहे. पण त्यांनी या डायग्राममध्ये, म्हणजे यांनी काय केलं, या डायग्राममध्ये प्लेयर हा युनिव्हर्सल आहे, पण कबड्डी म्हणलं फक्त कबड्डीचेच प्लेयर, आणि फुटबॉल म्हणजे फुटबॉलचेच प्लेयर. इथं पर्टिक्युलरच्या गोष्टी केल्यात आणि इथं काय केलं, युनिव्हर्सलची गोष्ट केली. म्हणजे प्लेयर म्हणजे संपूर्ण आले आणि त्याच्यात त्यांनी डिवायडेशन केलं. प्लेयर कोणती प्लेयर, तर काही कबड्डीचे प्लेयर आहेत आणि काही कोणते आहेत, फुटबॉलचे प्लेयर आहेत. फक्त असं त्यांनी केलंय. आता याच्यानुसार आपला डायग्राम पाहिजे की कोणती योग्य येईल. आता आपण फर्स्ट डायग्राम पाहूया. फर्स्ट डायग्राम काय म्हणते, फॉर एक्झाम्पल आता हे बरोबर आहे की प्लेयर हे मांडले, हे मोठा डायग्राम म्हणजे प्लेयर, टोटल प्लेयर येते, त्याच्या आत कबड्डी आणि फुटबॉल. पण असं इथं क्वेरी होती की कबड्डी कोणतं मानायचं, छोटा कबड्डी मानायचं का फुटबॉल छोटं मांडायचं. कारण एकामध्ये फॉर एक्झाम्पल त्यांनी काय केलं, याच्यामध्ये खूप जास्त प्लेयर आणि याच्यात त्याच्या आत म्हणजे कबड्डीचे प्लेयरच फुटबॉलचे प्लेयर आहेत असा अर्थ होईल. म्हणजे यांनी केलं काय, इथं हे टोटल प्लेयर मांडले आणि फॉर एक्झाम्पल हे फुटबॉलचे प्लेयर मांडले त्याच्या आत, आणि त्याच्या आत कबड्डीचे प्लेयर, असं नसतं ना. म्हणजे जे फुटबॉलचे प्लेयर आहेत तेच कबड्डीचे असतील असं नसतं, म्हणून हे कॅन्सल होईल. त्यानंतर हे आता इथं आउट ऑफ कंटेक्स्ट आहे. फॉर एक्झाम्पल इथं प्लेयर मांडले हे कबड्डी आणि फुटबॉल, म्हणजे हे पण आउट ऑफ कंटेक्स्ट आहे. त्यानंतर सी, आता हे होऊ शकतं पहा, पण त्याच्या आधी आपण डी पाहूया. डी काय म्हणतंय, तर डी आणि सी मध्ये तुमचं कन्फ्युजन होऊ शकतं. आपण डी आधी पाहतोय. तर फॉर एक्झाम्पल इथं मांडलं आपण हे प्लेयर टोटल, बरोबर. आणि तुम्ही म्हणताल सर हे प्लेयर आहेत, तर काही प्लेयर काय कबड्डीचे आहेत, काही फुटबॉलचे आहेत. ॲब्सोल्युटली हे उत्तर आहे, पण नाही, हे उत्तर नाही आहे. कारण का, तुमचं म्हणण्यानुसार बरोबर आहे. टोटल काय म्हणजे मॅक्झिमम उत्तर आहे ना विद्यार्थ्यांचं चुकलं होतं. 2018ला बऱ्याच विद्यार्थ्यांनी काय केलं तर डी ऑप्शन राईट दिलं होतं, पण त्यांनी थोडंसं इथं काय केलं तर लॉजिक लावलं होतं क्वेश्चन सेट करताना. इथं काय झालं होतं, विद्यार्थ्यांनी विचार केला की टोटल हे प्लेयर आहेत आणि याच्यातच काही कबड्डीचे प्लेयर आहेत असं विचार केला, आणि याच्यातच काही फुटबॉलचे प्लेयर आहेत. म्हणजे प्लेयरमधून काही कबड्डीचे आले, काही फुटबॉलचे आले. हे उत्तर राईट बऱ्याच विद्यार्थ्यांनी दिलं, पण उत्तर राईट याचं आन्सर की मध्ये सी आलतं. त्याचं रिझन सांगतो. त्यांनी काय केलं, हे टोटल प्लेयर आहेत बरोबर, आणि त्यामध्ये काही कबड्डीचे आहेत आणि काही फुटबॉलचे आहे. आणि तुम्ही पाहता लिहिलं बारीक, तर एक छोटा जो आहे ना, म्हणजे एक गोल आहे तो छोटा आहे आणि एक थोडा मोठा आहे. तो नीट ऑब्झर्व करा, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे. पण त्याच्यात का त्यांनी तसं केलं, तर तुम्ही फुटबॉलचे प्लेयर पाहिले तर फुटबॉलचे प्लेयर एका साईडला किती असतात, 11 असतात. म्हणजेच टोटल किती, 22 प्लेयर असतात. मग त्यांनी काय केलं, जे मोठा गोल आहे ना तो फुटबॉलसाठी दिला आहे आणि छोटा गोल कशासाठी दिला आहे, कबड्डीसाठी दिला आहे. कारण कबड्डीमध्ये फुटबॉलपेक्षा कमी प्लेयर असतात, मिनिमम 10 प्लेयर असतात कबड्डीसाठी, पण फुटबॉलमध्ये मिनिमम 11 प्लेयर असतात, लक्षात ठेवा. म्हणून इथं त्यांनी दोन गोल, म्हणजे एक त्यांनी छोटे नाही दिले, एक छोटा आणि एक मोठा असं दिले. सो दोन्ही पण सेम नाहीत. नीट ऑब्झर्वेशन करून पहा. तुम्ही क्वेश्चन पेपर डाउनलोडिंग करा, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता दोन्ही जे गोल आहेत ते सेम नाही. त्याचं रिझन त्यांनी ते सांगितलं की टोटल प्लेयर आहेत, त्यामध्ये काही कबड्डीचे काही आहेत आणि फुटबॉलचे प्लेयर काही आहेत. कारण फुटबॉल आहेत ते जास्त प्लेयर असतात 11 आणि कबड्डीचे किती असतात, 10च असतात.
मिनिमम म्हणतोय, मॅक्झिमम हे 12 असतात, पण मिनिममनी विचार केला तर 10 असतात, म्हणून एक छोटा आणि एक मोठा असं दिलेला आहे. आणि आता राहिलं याचं, तर याच्यात आणखी कन्फ्युजन का झालं तर तुम्हाला पुन्हा सांगाल, हे प्लेयर मांडले होते विद्यार्थ्यांनी, काही कबड्डीचे मांडले, काही फुटबॉलचे मांडले, हे असं उत्तर येत होतं, पण मोस्ट ॲप्रोप्रिएट हे उत्तर राईट होतं आणि हेच उत्तर आन्सर कीमध्ये आलं होतं. त्याचं रिझन काय तर तुम्हाला सांगितलं, पूर्णपणे प्लेयर आहेत, त्यामध्येच काही कबड्डीचे आणि काही फुटबॉलचे आहेत. आणि छोटा आणि मोठा जे कॉलम होता तर त्याचं तुम्हाला सांगितलं, सॉरी गोल होता, त्यामध्ये काय होतं, फुटबॉलचे मोठा गोल होता आणि कबड्डीचा काय होता, छोटा गोल होता. यानुसार क्वेश्चन नंबर 34 ऑप्शन नंबर सी राईट आहे. आता यामध्ये मी जास्त टाइम देत नाही, त्याचं रिझन सांगतो. क्वेश्चन आला तर किती येईल, एकच येईल, आणि मार्क किती देईल ते 2च येईल. आला तर एकच क्वेश्चन मॅक्झिमम, त्यावरती काही क्वेश्चन येणार नाही व्हेन डायग्रामवर. म्हणून व्हेन डायग्राम अशा पद्धतीने सोडवल्या तर योग्य प्रकारे राहील. कारण का, याचं प्रॅक्टिस तुम्ही कितीही केली आणि येणार काय, हेच येणार आहे 3 जणांचं रिलेशन. कारण तुम्ही 2000 मी काय म्हणतोय 17 पासून ते 20 पर्यंत पाहिलं तर हाच सिक्वेन्स चालू आहे सेट एक्झामचा. 3 डायग्राम 4 डायग्राम देणार आणि 3 जणांचं रिलेशन देणार, त्यानुसार तुम्हाला व्हेन डायग्राम ओळखायची. त्यासाठी 4-5 वेळा प्रॅक्टिस केली, खूप झालं, जास्त काय याला टाइम द्यायचा नाही. तर आपला क्वेश्चन नंबर 34 ऑप्शन नंबर सी राईट आहे. का ते तुम्हाला सांगितलंय, हे प्लेयर मांडले त्यांनी खूप, आणि त्याच्यामध्ये कबड्डी आणि फुटबॉलचं हे मांडलं होतं. आता नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. आता क्वेश्चन नंबर 30, विच ऑफ द फॉलोइंग डायग्राम शो करेक्ट रिलेशनशिप अमंग, म्हणजे करेक्ट रिलेशनशिप काय विचारली, बॉय, स्टुडंट आणि गर्ल. आता यामध्ये पाहिजे युनिव्हर्सल पाहिजे, तर स्टुडंट काय होतील, युनिव्हर्सल येतील, म्हणजे स्टुडंटचा मोठा असेल, कारण स्टुडंटच काय असणार, काही बॉय असतील काही गर्ल असतील. कळालं, पहिलं काय होईल, पहिलं मोठं काय होतं ते पाहिजे. हे 3 शब्द दिलेत ना, त्याच्यापैकी सर्वात मोठी टर्म कोणती, तर मोठी काय, स्टुडंट मोठी. स्टुडंटमधील काही बॉय आणि काही गर्ल, हे कळालं. आता आपल्याला डायग्राम पाहिजेत, कोणती डायग्राम योग्य होईल, तर आपण खालून येऊ डी पासून. तर डी मध्ये काय म्हणलंय त्यांनी, फॉर एक्झाम्पल हे स्टुडंट म्हणलंय टोटल, आणि याच्यातच काही गर्ल पण आहे आणि काही बॉय पण, म्हणजे मिक्स असं काय होऊ शकत नाही, मिक्स जेंडर दाखवले त्याचं काय होऊ शकत नाही. त्यानंतर सी, म्हणजे हे आपलं कॅन्सल होतंय, कारण इथं मिक्स केले त्यांनी, मिक्स नव्हतं पाहिजे ते. नंतर काय, आता फॉर एक्झाम्पल हे स्टुडंट मानलं मोठं, तर बरोबर आहे स्टुडंट मोठं मानलं. आता यामध्ये बॉय आणि बॉयच्या आत गर्ल असं दाखवलं त्यांनी, तर हे पण होऊ शकत नाही. त्यानंतर बी, तर बी काय, इथं मोठा चौकोन हा मांडला फॉर एक्झाम्पल स्टुडंटचा, त्याच्यात काही काही बॉय आणि काही गर्ल आहे. आता मागच्या क्वेश्चननुसार हे ॲब्सोल्यूट बरोबर यायला पाहिजे होतं, कारण त्यांनी काय केलं मागच्या क्वेश्चनमध्ये, तर हे तुम्हाला दाखवतो. इथे त्यांनी सांगितलं होतं प्लेयर, आणि त्याच्यामध्ये फुटबॉल आणि कबड्डीचे दाखवले, बरोबर. आत्ता पण तसंच आहे, फॉर एक्झाम्पल हे स्टुडंट आणि त्यामध्ये गर्ल आणि बॉय, म्हणजे आता नवीन एक्झाम्पल चाललंय आपलं, त्यामध्ये स्टुडंट दाखवले आणि त्याच्यामध्ये गर्ल आणि बॉय. आणि हे एक्झाम्पल कसं होतं, प्लेयर आणि त्याच्यामध्ये काय, कबड्डी प्लेयर आणि फुटबॉल प्लेयर असं दाखवलं. ओके, तर हे डायग्राम याच्यानुसार बरोबर होती, कारण तुम्हाला सांगितलं इथं क्वांटिटी बदलती. कळलं का, फुटबॉल आणि कबड्डीमध्ये जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त आहे, म्हणून हे येते राईट. पण जे आपण म्हणतो आत्ताचं एक्झाम्पल कोणतं, बॉय आणि स्टुडंट, म्हणजे बॉय गर्ल आणि स्टुडंटचं, यामध्ये हे आन्सर नसल. म्हणजे मागचं जो तुम्ही एक्झाम्पल पाहिलं मी आता दाखवलं, त्याच्यानुसार हे आन्सर यायला पाहिजे होतं. पण इथं पहा तुम्ही, छोटा आणि मोठा गोल केलाय. कारण का, तर छोटा मोठा गोल केलाय, तर याला मानायचं कोणतं, बॉय कोणतं गर्ल कोणतं, असं तर होऊ शकत नाही ना, कारण क्वांटिटीची गोष्टच नाही केलेली इथं, म्हणून हा पण होऊ शकत नाही. पण याचा जर विचार केला तर मोस्ट ॲप्रोप्रिएट हा येतो. कसं, तर हे स्टुडंट आहे, त्याच्यापैकीच काही गर्ल आहे आणि काही बॉय आहेत, म्हणून ॲप्रोप्रिएट एच येतं, हे येत नाही. पण जर विद्यार्थ्यांनी मागचं क्वेश्चन, म्हणजेच हा 2018चा क्वेश्चन होता पहा, यामध्ये जर तुम्ही पाहिलं आणि याच्यानुसार जर सोडवलं तर ॲब्सोल्युटली राईट कोणतं होतं 18चं क्वेश्चन नंबरचं, तर सी येत होतं. का, तर तिथं मोठं होतं प्लेयर आणि त्याच्या आत कबड्डी आणि फुटबॉल होतं. पण 2019चं तुम्ही पाहिलं तर हे ॲप्रोप्रिएट येतं. म्हणजे विद्यार्थ्यांनी तर काय लातं, म्हणजे प्रिव्हियस इयरचा तुम्ही अभ्यास करून जाता, 18ला असा क्वेश्चन विचारला होता आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी याला क्लिक केलं. पण इथं मी तुम्हाला सांगन परत, जो गोल आहे तो छोटा मोठा आहे, म्हणून हे ॲप्रोप्रिएट येणार नाही. आणि स्टुडंटमध्ये काही बॉय आहेत गर्ल आहे ठीक आहे, पण हे ॲप्रोप्रिएट मॅक्झिमम ॲप्रोप्रिएट येतं. त्याचं रिझन तुम्हाला सांगितलं, काही स्टुडंटपैकी काही काय आहेत गर्ल आहेत आणि काही बॉय आहेत, यानुसार हेच ॲप्रोप्रिएट राईट आन्सर आहे. तर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. हा आहे 2019चा क्वेश्चन. तर यामध्ये सर्वात क्वेश्चन सोपा होता. कसा, 2019चा म्हणतोय मी, जर आपण 3 आत्तापर्यंत डायग्राम पाहिला त्यापैकी सर्वात सोपं रिलेशन हे होतं. त्याचं रिलेशन आपण कशाच विचारलं ते पाहूया. विच ऑफ द फॉलोइंग डायग्राम शो करेक्ट रिलेशनशिप अमंग वुमेन, सिस्टर आणि मदर. तर हे पहा, वुमेन, सिस्टर आणि मदर. आता फर्स्ट डायग्राम आपण पाहूया. तर फॉर एक्झाम्पल हे काय, वुमेन मांडले म्हणजे हे लेडीज मांडले टोटल, आणि यामध्ये
काही सिस्टर आणि काही मदर असं होऊ शकत नाही. कारण का हे पहा, त्याचं रिझन हेच आहे की काही स्त्रिया आहेत म्हणजे फॉर एक्झाम्पल टोटल स्त्रिया आहेत, यापैकी ह्या सिस्टर असं मानू आपण आणि या काय मानू आपण मदर मानू, ह्या सिस्टर मानू आणि या टोटल काय मोठ्या स्त्रिया आहेत. तर याच्यातील काही सिस्टर मदर असू शकतात कोणाच्या म्हणजे त्यांनाही मुलगा असू शकतो ना, म्हणून दोघंही वेगवेगळे असं दाखवता येणार नाही. नंतर आपण सी पाहूया. सी मध्ये ह्युमन आहे, त्याच्या 8 सिस्टर आहे आणि त्याच्या 8 काय फॉर एक्झाम्पल मदर आहे. म्हणजे म्हणायचं काय त्यांना की टोटल ज्या स्त्रिया आहेत त्यापैकी ज्या काही मदर आहेत त्या कोणाच तरी बहिणी पण आहेत 100%. तर हे पण होणार नाही. त्यानंतर डी काय, डी तर काही रिलेशन नाही, पूर्ण वेगळंच दाखवलंय. पण बी ॲप्रोप्रिएट आहे. कारण का फॉर एक्झाम्पल त्यांनी मांडलंय काय टोटल वुमेन, त्याच्यामध्येच काय केलंय ह्या सिस्टर मानल्या आणि काय मानल्या काही मदर मानल्या. म्हणजेच काय तर हे सिस्टर आहेत ना त्या कोणाच तरी मदरही असतील. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची स्वतःची बहीण आहे किंवा तुमची मम्मी आहे, तिलाही स्वतःला एक भाऊ असेल किंवा तुमच्या बहिणीलाही लग्न झाल्यानंतर मुलगाही असेल किंवा मुलगी असेल. म्हणजेच काय तर तिचा मुलगा मुलगी असल्यानंतर ती मदर आहे, त्याचबरोबर तुमची सिस्टर पण आहे. म्हणून एकच स्त्री काय होऊ शकते, मुलगी असू शकते कोणाच तरी आणि ती मदरही असू शकते. म्हणून ॲप्रोप्रिएट मॅक्झिमम कोणते बीच आन्सर आहे. आता याच्यात कन्फ्युजन असं होतं की रिलेशन ते दरवेळेस एकच विचारतात. फॉर एक्झाम्पल इथं वुमेन सिस्टर आणि मदर म्हणजे तुम्हाला कळालं की एक युनिव्हर्सल आहे वुमेन, त्याच्या अंडरच सिस्टर मदर हे कळालं तुम्हाला. पण हे मिक्स पण असू शकतं का नाही हे पण तुम्हाला पाहायचं आहे. म्हणजे इथं काय आहे सिस्टर आणि मदर हे असू शकतं, म्हणजे काही सिस्टर मदरही असू शकतात. हे तुम्हाला ओळखता आलं तर तुम्हाला व्हेन डायग्रामचा कुठलाही क्वेश्चन इझिली सोडवता येईल. फक्त यांचं रिलेशन ओळखायचं. एक युनिव्हर्सल टर्म असती ती कोणती ती ओळखताला पाहिजे. फॉर एक्झाम्पल इथं वुमेन युनिव्हर्सल होतं आणि आपल्याला कळलं की त्याच्या आतच सिस्टर मदर आहे. त्यानंतर आपल्याला हे पण कळालं की काही सिस्टर मदर असू शकतात किंवा काही मदर सिस्टर असू शकतात. हे कळालं तुम्हाला क्वेश्चन सुटला. त्यानंतर जो आपला 2019 होता त्यामध्ये पण पहा त्यांनी एक काय सांगितलं, स्टुडंट युनिव्हर्सल सांगितलं. स्टुडंट युनिव्हर्सल सांगितलं पण तुम्हाला हे पण कळायला पाहिजे की काही स्टुडंट बॉय असू शकतात काही स्टुडंट गर्लही असू शकतात. हे तुम्हाला कळालं तर लगेच तुम्हाला कळलं की मिक्स डायग्राम होणार आहे. आणि मिक्स कळाल्यानंतर तर मिक्स कोणती, ही एक आहे ही एक आहे, ह्या तर दोन नाही आहे कारण यांचं पूर्ण आउट ऑफ कंटेक्स्ट जात आहे. मग यामध्ये काय करायचं, आता इथं मिक्स दाखवलंय म्हणजे बॉय आणि गर्ल एकच असू शकतात का नाही असू शकतात. जसं आपण म्हणतो की एकच मदर काय असते सिस्टर पण असू शकते, म्हणजे हे ॲब्सोल्युटली होत झालं असतं. पण इथं बॉय एकच बॉय तो गर्लही असन असं नसणार कधी, म्हणून हे कॅन्सल होत होतं. म्हणून ॲब्सोल्युटली कोणतं राईट होतं क्वेश्चन नंबर 30 तर ए हे राईट होतं. अशा प्रकारे तुम्हाला काय करायचं आहे व्हेन डायग्रामचे क्वेश्चन सोडवायचे आहे आणि जास्त काही डोकं लावायचं नाही. फक्त जे तुम्हाला फर्स्ट टाइम जे उत्तर असेल ना तेच राईट उत्तर असतं. विद्यार्थ्यांचं काय होतं आधी हे वाटतं ऑप्शन ए नंतर सी वर राईट वाटतं, असं करू नका. जे फर्स्ट टाइम तुमच्या माइंडमध्ये जे येते ना की हेच राईट आहे लगेच क्लिक करून टाकायचं. किंवा जर तुमचा लेखी पेपर म्हणजे आपलं ऑफलाईन पेपर असेल तर लगेच त्याचं काय करायचं राऊंड करून टाकायचा. तुम्ही लई वेळ विचार केला ना तर काय होतं कन्फ्युजन वाढतं आणखी वाढतं आणि त्याचा टाइम वेस्ट होतो. म्हणून जे फर्स्ट टाइम तुमचं उत्तर वाटतंय तुम्हाला मनात म्हणजे फर्स्ट टाइम पाहिल्या तेच उत्तर राईट असतं आणि त्यालाच लगेच क्लिक करायचं. याचं पाहिलं शेजारचंच पाहिलं आणि त्याने हे दिलं आपण कोणतं द्यायचं असा विचार करायचा नाही. जे योग्य वाटतंय त्याला लगेच क्लिक करायचं आणि लगेच उत्तर सोडून द्यायचं. तर काहीच हा होता व्हिडिओ. व्हेन डायग्रामवर मी आणखी काही एखादा व्हिडिओ अपलोड करेल आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना याचा व्हिडिओचा ॲडव्हान्टेज घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू सो मच.